मोबाईल पाण्यात पडलाय, मोबाईलमध्ये सॅनिटायझर गेलंय, अशा वेळी काय करायचं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अथर्व. तुम्ही बघता टिप्स अँड ट्रिक्स इन मराठी. व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. चला सुरू करूया. मित्रांनो, जनरली आपला मोबाईल चुकून पाण्यात पडतो किंवा त्याच्यावर सॅनिटायझर पडतो, तर अशा वेळी काय करायचं. तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे पॉईंट्स एक्सप्लेन करणार आहे आणि 4 ट्रिक्स सांगणार आहे की तुझा मोबाईल तुमचा कसा तुम्ही वाचवू शकता आणि मोबाईलची लाईफ आणि वाढवू शकता तुम्ही. ट्रिक नंबर 1, जर तुमचा मोबाईल पाण्यामध्ये पडला असेल तर काही करू नका, घाबरायची काही गरज नाही आहे. मोबाईल लगेच बाद होत नाही, त्याच्यावर कोटिंग असते, त्यामुळे तो बाद व्हायची शक्यता कमी आहे. पण तुम्ही जर जास्त वेळ तो ओला ठेवला, अर्धा 1 तास 2 तास, तर डॅमेज व्हायची शक्यता जास्त असते. त्यामुळे सर्वप्रथम पाण्यातनं मोबाईल काढा, तो स्विच ऑफ करा. इलेक्ट्रिक सर्किट आणि पाण्याचा संबंध आला ती किंवा स्फोट सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे मोबाईल पाण्यातनं काढल्यावर स्विच ऑफ करा. जे काय तुम्हाला काढता येईल. आता रिमूव्हेबल नॉन रिमूव्हेबल बॅटरीज असतात मोबाईलमध्ये, तर अशा वेळी जर सिम कार्ड मेमरी कार्ड जे तुम्ही काही घातलेलं आहे त्यामध्ये ते काढा, सगळे स्लॉट्स ओपन करा आणि कमीत कमी 24 तास तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला मोबाईल चालू करून बघा, एकदम फर्स्ट क्लास तुमचा मोबाईल चालू होईल. कारण का तांदळाची प्रॉपर्टी असते पाणी ओढून घेण्याची. ट्रिक नंबर 2, जर तुम्ही सॅनिटायझर वापरत असाल किंवा काही हँडवॉश वापरत असाल आणि मोबाईलला त्यापासून दूरच ठेवा. कारण जर सॅनिटायझर मोबाईलमध्ये चुकून गेलं तर अल्कोहोलची रिॲक्शन होते व आपला डिस्प्ले पूर्णपणे बाद होतो. कंप्लीट पॅनल बदलावं लागतं. आता जर तुम्ही मोबाईल 15-20 हजारचे असतील आणि सुपर ॲमोलेड डिस्प्ले जर त्यातील असतील तर कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये तुम्हाला डिस्प्लेमध्येच जातील. त्यामुळे आपला मोबाईल सॅनिटायझरपासून नक्की वाचवा. त्या मोबाईलवर सॅनिटायझर स्प्रे करू नका किंवा हाताला सॅनिटायझर स्प्रे करा. नंतर मोबाईलला कॉटनच्या मायक्रोफायबर कॉटन मिळतं, त्या ह्यानं पुसा किंवा तुमचा रुमाल असतो कॉटनचा. ट्रिक नंबर 3, आपला मोबाईल स्वच्छ कसा करायचा. तर ते मोबाईलमध्ये आपण लगेच कॉलिन मारू नका, त्याला स्प्रे करू नका तो कॉलिनचा आणि मग पुसू नका. तर सर्वप्रथम एक फडकं घ्या, मायक्रोफायबर कॉटन किंवा रुमाल, त्यावर तो स्प्रे करा आणि हलक्या हातानं मोबाईलच्या स्क्रीनवर पुसा. जर तुम्ही डायरेक्ट अप्लाय केला, ते फवारा मारला, तर आत पाणी जायची शक्यता असते, जेणेकरून तुमचे सगळे कंपोनंट सुद्धा बाद होतील आणि डिस्प्ले तर जाईलच. सगळ्यात जास्त खर्च डिस्प्ले बदलायला येतो, त्यामुळे डायरेक्ट पाणी मारू नका त्याच्यावर, फडक्यावर पाणी घ्या, व्यवस्थित पुसा. ट्रिक नंबर 4, तुमच्याकडे मोबाईल असतो त्यावर गोरिल्ला ग्लास प्रोटेक्शन असू दे किंवा ड्रॅगन टेल ग्लास प्रोटेक्शन असू दे, तरी तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेवर किंवा स्क्रीनवर स्क्रीन गार्ड पाहिजेच. जे टेम्पर्ड ग्लास असतात, 50 रुपये 100 रुपये पर्यंत मिळतात, तर ते नक्की घाला, जेणेकरून तुमचा मोबाईल चुकून पडला हाईटवरून तर स्क्रीन गार्ड फुटेल, डिस्प्लेला काही प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्ही बिना स्क्रीन गार्डचा यूज केला मोबाईल आणि वाळूमध्ये चुकून पडला तर त्यावर स्क्रॅचेस येऊ शकतात आणि डिस्प्ले बदलायला तुम्हाला माहितच आहे 5 ते 6 हजार रुपये खर्च होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही प्लास्टिक स्क्रीन गार्ड किंवा ग्लास गार्ड मोबाईलला वापराच. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. काही प्रॉब्लेम असतील इलेक्ट्रॉनिक विषयी, टेक्नॉलॉजी विषयी, सायन्स विषयी, फॅक्ट्स विषयी, तर मला कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन घेऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.